साडी नवसाला पावणारी अशी ख्याती सर्वदूर पसरलेल्या मालवण तालुक्यातील लांगणेवाडी येथील श्रीदेवी भराडीचा यात्रोत्सव 2 मार्चला होत आहे। यात्रेची तयारी अंतिम टप्प्यात आली असून भाविकांना दर्शन सुलभ व्हावं यासाठी आंगणे कुटुंबीय व आंगणे ग्रामस्थ मंडळ आणि प्रशासन यांच्याकडून अहोरात्र परिश्रम घेतले जात आहेत। श्रीदेवी भराडी माते नमो नमः। आंगणेवाडी येथील श्रीदेवी भराडी देवीची यात्रा 2 मार्चला होत आहे। यासाठी युद्धपातळीवरती तयारी सुरू आहे। 2 मार्चला पहाटे 3 वाजल्यापासून विविध रांगांद्वारे भाविकांना भराडी मातेचं दर्शन घेता येणार आहे। या यात्रोत्सवात सिंधुदुर्ग जिल्ह्याबरोबरच राज्यातील लहान मोठे व्यापारी आपापली दुकाने थाटतात। यासाठी महिनाभर अगोदर दुकानांच्या जागा निवडण्यात येतात। गेले 8-10 दिवस व्यापारी बांधवांनी दुकाने थाटण्यास प्रारंभ केला आहे। मंदिराकडे येणाऱ्या रस्त्यांवरती लाईट व्यवस्था, सर्वत्र विद्युत रोषणाई, मंदिरावरती आकर्षक रोषणाई करण्यात येत आहे। यावर्षी यात्रेला भाविकांचा जनसागर सोडेल असा अंदाज व्यक्त होत असून यावर्षी भाविकांच्या सुरक्षेला तसंच सुलभ दर्शन होण्यास प्राधान्य देताना त्रुटी दूर केल्या जात आहेत। दर्शन रांग, लाकडी पूल आणि इतर रांग व्यवस्था काम अंतिम टप्प्यात आलं आहे। यावर्षी दिव्यांग बांधवांना भराडी मातेचं दर्शन घेण्यासाठी आंगणे ग्रामस्थ मंडळानं विशेष सोय केली आहे। आंगणेवाडीतील मालवण व कणकवलीच्या बाजूने असलेल्या वाहनतळाच्या ठिकाणी दिव्यांग बांधवांना मंदिरापर्यंत नेण्यासाठी रिक्षा उपलब्ध करण्यात येणार आहे। त्यामुळे त्यांना विनासायास व सुलभ दर्शन होईल अशी माहिती भास्कर आंगणे यांनी दिली। श्रीदेवी भराडी माते नमो नमः। श्रीदेवी भराडी माते नमो नमः। 2 मार्च रोजी श्रीदेवी भराडी मातेचा वार्षिकोत्सव संपन्न होणार आहे आणि त्याची तयारी आता जवळजवळ अंतिम टप्प्यात आलेली आहे। दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही 9 रांगामधून भाविकांना प्रवेश देणार आहोत। तर सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे की आम्ही जी काही व्यवस्था केलेली आहे आम्हाला सहकार्य करावं आणि आमच्या व्यवस्थेला कुठेही बाधा येणार नाही याची आपणही दक्षता घ्यावी। दरवर्षीप्रमाणेच आहेत त्या, पण यावर्षी एक विशेष म्हणजे आम्ही अपंगांसाठी मालवण एस टी स्टँड आणि कणकवली या 2 ठिकाणाहून त्यांच्यासाठी रिक्षाची व्यवस्था केलेली आहे। तर पोलीस बांधवांना आमची नम्र विनंती आहे की त्यांनीसुद्धा आम्हाला सहकार्य करून त्यांना कसं सुलभतेने दर्शन घेता येईल याची आपण काळजी घ्यावी। भाविकांच्या दृष्टिकोनातूनच आम्ही पहाटेपासूनच दर्शनाला सुरुवात करतो। 3:30 पासून आमची पूजा अर्चा झाल्याच्या नंतर 3:30 वाजता ती दर्शनाला सुरुवात होईल आणि ती संध्याकाळी रात्री 10 वाजेपर्यंत असेल। तसंच दुसऱ्या दिवशी देखील आम्ही ती वेळ भाविकांची गर्दी लक्षात घेऊन येणारा ओघ जो आहे दरवर्षी तो वाढत चाललेला आहे, ते लक्षात घेऊन आम्ही दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 4 वाजेपर्यंत सुद्धा व्यवस्था केलेली आहे आणि सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा। नाही, ही यात्रा दरवर्षी अशी वाढतच जाणार आहे आणि त्यासाठी जे काही नियोजन करायचं असतं दर्शनासाठीचं ते आंगणे कुटुंबीय आपल्या पद्धतीने वेगवेगळ्या हे करून करत असते। अशी आम्ही ही मागणी आमच्या पालकमंत्री माननीय रवींद्र चव्हाण यांच्याकडे केलेली होती आणि त्यांनी देखील आम्हाला चांगलं सहकार्य केलं आणि त्यांच्या मदतीने त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे सुलभ शौचालय आहे ते आज उभं आहे आणि त्याची खरंच गरज होती। मला वाटतं सर्व जे भाविक आहेत ते धन्यवादच देतील। नाही, आम्ही नेहमीच सांगत आलेलो आहोत त्यांना, फक्त त्याच जत्रोत्सवाच्या दिवशी असं नाही, पण आम्ही वर्षभर येणाऱ्या भाविकांना आम्ही नम्र विनंती करत असतो की आपण देवीचा फोटो काढू नये किंवा तो काढून शूट करू नये। तर आम्हाला माहिती आहे की फोटो काढणं आणि त्यामुळे काय घडू शकतं, म्हणून आम्ही फक्त सावध त्यांना करत असतो। आता पुढे त्यांची मर्जी असते,
असेल एक शेवट काय? यावर्षी प्रशासकीय सगळी यंत्रणा म्हणजे जे सर्व अधिकारी आहेत ते मला वाटतं सर्व नवीनच आहेत, पण त्यांनीसुद्धा नियोजनाच्या आढावा बैठकी वारंवार घेतल्या सतत, आणि त्यांचंसुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य मिळत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.